भुईबावडा विभाग हा भाजपचा बालेकिल्ला आहे। वर्षानुवर्ष येथील जनता भाजपच्या पाठीशी ठामपणे राहिली आहे। निवडणुकीपुरते विरोधक येतात, मात्र त्यांचं दुकान 7 फेब्रुवारी नंतर बंद होणार आहे, अशी टीका भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भालचंद्र साठे यांनी केली आहे। काय म्हणालेत साठे पाहूया। या ठिकाणी प्रचाराची धुरा एकट्याकडे कुणाकडे देण्याचीही गरज नाही, कारण इथला कार्यकर्ताच तेवढा सक्षम आहे आणि तो 20 वर्षामध्ये घडलेला आहे। त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे या ठिकाणी आजपर्यंत 20-22 वर्ष 25 वर्ष जी सत्तास्थान आहेत ही त्या सर्व कार्यकर्त्यांच्याकडे आहे आणि म्हणून इथला प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच पद्धतीनं जिद्दीनं कुठलीही इलेक्शन असू दे, मग ती ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंतच्या सर्व इलेक्शन इथला कार्यकर्ता त्याच जिद्दीने त्याच ताकदीने लढतो। आणि म्हणून इथे एकच कोण आधारस्तंभ किंवा असं काही नाही, सर्व प्रत्येक कार्यकर्ता हा त्याच जिद्दीनं त्या चिकाटीनं काम करत असतो। काही फरक पडत नाही हे कोणी उभे राहिले, हे फक्त ही दुकानं तुम्हाला जी आहेत ना ती उद्याच्या 7 तारीखला संध्याकाळपर्यंतच उघडी दिसतील, नंतर ही कुठलीच दुकानं उघडी नसतील। ही परंपरा आहे, ही परंपरा आहे। आणि ही जत्रेतली दुकान आहेत, जत्रा संपली का संध्याकाळी जशी उठून जातात ना तसं, पण हे भाजपचं जे दुकान आहे ते वर्षाचे 12 महिने आणि दिवसाचे 24 तास कुठल्याही कार्यकर्त्याला कधी 24 तासामध्ये तुम्ही हाक मारायचं, तो तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे। ही त्याची अखंड सेवा चालू असते आणि त्याच्यामुळे इथं कुठेही खंड पडत नाही। त्याकडे कसं पाहता साहेब? खरं सांगतो की वसंत मोरे सारखा कार्यकर्ता आज मी 25 वर्ष त्या ठिकाणी बघतोय की 25 वर्ष आम्ही त्या ठिकाणी भरपूर मोठी झुंज देतो, पण हा निष्ठावंत कार्यकर्ता आहे। आज त्याची कुठेतरी कदर केली पाहिजे होती या पक्षाने। त्याला ज्या पद्धतीने आज वागणूक दिले, मी तर म्हणेन त्या खोरीमधून तुम्हाला मतदान किंवा तुमचा बूथ हा विसरूनच जा भविष्यात, कारण ज्या प्रकारे तुम्ही त्याच्यावरती अन्याय, त्या एका व्यक्तीवरती अन्याय नाही केलाय, तर त्या संपूर्ण असलेल्या भागावरती तुम्ही अन्याय केलेला आहे आणि म्हणून त्या चीड ती येऊन त्या लोक तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर देतील।